नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। सुशेगात म्हणून कोकणी माणसाची ओळख असली तरी तो फिट होता। शेतीतील कामं, शेतीपूरक अन्य कामांनी त्यानं आपली तंदुरुस्ती कायम राखली होती। त्यामुळे जिमची कोकणला कधी गरजच भासली नाही। मात्र अलीकडच्या काळात शेतीची बरीचशी कामं कमी झाली, जीवनशैली कमालीची बदलली, त्यामुळे डायबिटीज सारखे आजार वाढलेत। कोरोनात फिट राहण्याचं महत्त्व अधोरेखित झालंच, त्यासाठी युवकांची तगडी फौज असलेली सिंधू रनर्स टीम कोकणात उदयास आली। आरोग्य आणि धावणे हा क्रीडा प्रकार किती महत्त्वाचा आहे याबाबतची जागृती ही टीम करते आणि बदलतं कोकण याचं हे एक उत्तम उदाहरण आहे। याबाबत या बदलांविषयीच आपल्या सोबत चर्चा करण्यासाठी आहेत सिंधू रनर्स टीमचे ओमकार पराडकर सर आणि डॉक्टर स्नेहल गोवेकर सर। तुमचं दोघांचंही मनपूर्वक स्वागत। सर, सुरुवातीला या उपक्रमाला कसा प्रतिसाद होता आणि आता काय बदल जाणवतोय? सुरुवातीला म्हणायचं झालं तर आम्ही एक रेग्युलर एक्सरसाइज म्हणून आम्ही धावत होतो। तर हे रेग्युलर जे धावण्याची प्रक्रिया व्हायची ही आपली वैयक्तिकरित्या व्हायचं। मी एकीकडे धावायचो, ओमकार आपल्या ठिकाणी धावत होता, असे बरेचसे बाकीचे जे आहेत ते आपापल्या गावी किंवा आपल्या ठिकाणी धावणं प्रकार व्हायचा। पण त्यातनं कसं व्हायचं की मी काय करतो की दुसरा काय करतो याच्याबद्दल मोटिवेशन्स कुठेच नव्हतं। आणि कुठे स्पर्धा असतील तर मी कुठेतरी ऑनलाईन बघितले की त्यातनं ते फॉर्म भरणे आणि तिथे एंटर करून तिथे स्पर्धेमध्ये भाग घेणं। मग असंच धावता धावता एकामेकांची आमची ओळख होत गेली, कारण धावताना कुठे ते तळ्याकाठी गाठभेट व्हायची की रोज हा पण धावतोय, मी पण धावतोय। मग अशा गाठीभेटीतनं आमच्या ओळखी झाल्या आणि ह्या ओळखीतनं आपलं जे एक काहीतरी चळवळ निर्माण करावी, सिंधुदुर्गामध्ये पण अशी बरीच लोक धावताना दिसावीत किंवा सिंधुदुर्गात पण अशी मॅरेथॉन ऑर्गनाईज व्हावी, ही एक स्वप्न बाळगून आम्ही ही सिंधू रनर्सची संकल्पना राबवली। आणि त्यातनं काहीतरी नवीन धावणारे पटू आहेत हे निर्माण व्हावेत आणि जगात किंवा इंटरनॅशनल लेवलला ते जाऊन एक सिंधुदुर्गाचं नाव कुठेतरी एक अधोरेखित करावं यासाठी आमचे ते प्रयत्न चाललेले आहेत। बरं, पराडकर सर, जेव्हापासून तुम्ही या टीमसोबत जोडले गेलात किंवा तुम्ही सगळ्यांना जोडून ही टीम सुरुवात केलात, त्यावेळी कसा प्रतिसाद होता? म्हणजे त्यावेळी मुलांना तुम्ही कशा पद्धतीनं तुमच्या टीमला जोडून घेतलेलं? मी जेव्हा सुरुवात केली रनिंगला 2019-2020 कोरोना काळ, त्याच्यात वर्क फ्रॉम होम ही संकल्पना आली लॉकडाऊनमुळे। त्यामुळे आपण सगळे होम बेस वर्कच्या संकल्पनेत शिफ्ट झालो। जिथं आपण रोज ऑफिसला जाणे, काहीतरी धावपळ होती ती पूर्णपणे बंद झाली। आपण घरी कोंडले गेलो, 4 भिंतीच्या आत बसायचं, बाहेर पडायचं नाही। मग त्याच्यातून असं वाटायला लागलं नाही आपण रनिंग करायला पाहिजे, कारण त्यावेळेस वजन वाढणे आणि कोरोना गेल्यानंतर कधीतरी ऑफिसला जाणे हे भागच होतं, म्हणजे कंपल्सरी, हे आम्हाला माहितीच होतं। त्याच्यामुळे तो कुठेतरी बॅकलॉग, ते 2 वर्ष किंवा 1 वर्ष जेव्हा जोपर्यंत लॉकडाऊन चालेल, तो कुठेतरी बॅकलॉग आपल्याला नंतर शरीरावर होऊ नये म्हणून हळूहळू आपण रनिंग चालू केलं। त्यावेळेस मला बरेच जण रस्त्यावर दिसायचे, जसे शंतनू तेंडुलकर सर भेटायचे, स्नेहल गोवेकर सर भेटायचे कधी पळताना, कधी सुशील मोडक सर भेटायचे, मग असेच अभिजित वजे सर भेटायचे। असेच सगळ्यांना बघत होतो, पळत होते। आणि मग नंतर माहिती गोळा केली तर हे सर एवढ्या वर्षापासून करतायत रनिंग, गोवेकर सर एवढ्या वर्षापासून करतात, अभिजित वजे सरांनी रॅडोनियर जी सायकलिंगची मोठी रेस होते 600 किलोमीटर ती केली, असं सगळं ऐकून होतो। पण नंतर हळूहळू त्यांना भेटलो, स्वतःहून जाऊन अप्रोच होऊन की मला पण करायचं रनिंग, मला पण थोडं तुम्ही शिकवाल का कसं करायचं। मग त्या संकल्पनेतनं त्यांच्याकडून थोडे काहीतरी टिप्स घेऊन कसं रनिंग करता येईल, आपलं 10 किलोमीटरचं अंतर 21 ते 42 असं कसं वाढवता येईल, या अनुषंगाने थोडे प्रॅक्टिस करून मग आम्ही हळूहळू त्या प्रोसेसमध्ये आलो। म्हणजे एक रिक्रिएशनल रनिंग म्हणतात ज्याला, म्हणजे स्वतःची बॉडी मेंटेन ठेवण्यासाठी जे रनिंग केलं जातं तिथून पुढे येऊन आम्ही एक ॲथलीट या प्रकारात शिफ्ट झालो। मग त्यावेळेस आम्ही मोजून एक 7-8 जण असे होतो की जे रनिंग प्रेमी म्हणण्यापेक्षा एक हेल्थ कॉन्शियस असे लोक एकत्र आलो होतो। मग आम्ही ठरवलं की नाही, आता आपल्याला हे आपण करतोच आहे ते मग आपण बाकीच्यांना पण, जी मुलं आहेत जी आर्मी भरती वगैरे किंवा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतात, त्यांना पण आपल्याकडे घेतलं पाहिजे। आपल्या जिल्ह्यात पण अशी टीम तयार झाली तर आपल्याला मॅरेथॉन अरेंज करता येईल। त्याच्यातून आपल्याला इतर लोकां म्हणजे इतर भागांना इतर म्हणजे
देशात किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला कोकण काय आहे हे तिथल्या ॲथलीट्सला पण आणून दाखवता येईल. कारण आपल्याकडे जैवविविधता जर बघितली गेली तर सगळे चढाव उतार आहेत. म्हणजे तुम्ही घरातून बाहेर पडलं का आयदर तुम्हाला एकतर चढाव तरी करायला लागतं ते उतार तरी सगळं चालूच असतं. त्यामुळे तुम्हाला असं फ्लॅट रूट कुठे मिळणार नाही. जसा मुंबईत रस्ते बघायला मिळतात, गुजरातला बघायला मिळतात, तसा नाही. सगळे चढाव उतार सह्याद्री असल्यामुळे. आणि त्याचा उपयोग सगळ्यात जास्त इंटरनॅशनल लेवलच्या मॅरेथॉनला होतो, जिथं तुम्हाला तापमान, त्याच्यानंतर तिथली ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता आणि हे जे इलिव्हेशन गेन होतं त्याच्यासाठी तुम्हाला इथला सराव उपयोगाला पडतो. मग तो भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन आपले रनर्स कसे तयार होतील या अनुषंगाने आम्ही मग काम चालू केलं. मग टीम तयार झाली की सिंधू रनर्स नावाने एक टीम बनवू, ज्याच्यातून सगळे रनर्स एकत्र असतील, एक प्लॅटफॉर्म असेल जिथं आपण बाहेर होणाऱ्या रेसेसची त्यांना माहिती देऊ, ट्रेनिंग देऊ. कोणाला काही म्हणजे रोज एक ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आम्ही पोस्ट करतो. मग त्याच्यातले ज्यांनी पळाले म्हणजे लॉंग डिस्टन्स केले, ज्यांना माहिती आहे ते त्याला दुसऱ्याला त्याच्यातले काही त्रुटी असतील तर सांगतात. अशा पद्धतीने ही टीम बिल्डअप झाली. आणि आता म्हणजे तुम्ही प्रतिसाद म्हणाल तर ऑलमोस्ट एक 70-80 रनर्स आहेत जे आमच्या टीमबरोबर जोडलेले आहेत आणि चांगल्या ठिकाणी परफॉर्म पण करत आहेत. सर, आता आपल्याला तुम्ही तर सांगितलं की कशा पद्धतीनं तुमची टीम एकत्र आली, मात्र बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की धावण्यासाठी काही एज महत्त्वाचं असतं का? तर सर, डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल? चांगला प्रश्न आहे. कारण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आजकाल आपण बघतो की 30-35 आल्यानंतर लोकांना एन्जिओग्राफीसाठी जावं लागते, एन्जिओप्लास्टी करावी लागते. मग यातनं मी सांगेन की एज लिमिट हा कुठल्याही व्यायामासाठी असं बंधनकारक नाही आहे. फक्त काय लागतं ते तुमचं मोटिवेशन, डेडिकेशन आणि कन्सिस्टन्सी. ह्या 3 गोष्टी जर तुम्हाला असेल, तुम्ही स्वतःला मोटिवेट करत असाल तर ती चांगली आहे. त्यातनं डेडिकेशन म्हणजे मी काहीतरी साध्य करणार हा गोल तुमच्यासमोर पाहिजे. आणि त्यातनं डेडिकेशन, रोजच्या रोज नियमितपणा तो सराव करणे हाही त्यामागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. हे जर तुम्ही साध्य केलं तर मी तुम्ही 100 गाठलात तरी तो तुम्ही कुठलाही व्यायाम प्रकार असेल तर तुम्ही करू शकता. तुम्ही बघत असाल की आजकाल योगाचार्य काही जे आहेत हे 90 किंवा 100 गाठल्यानंतरसुद्धा एवढी फ्लेक्झिबिलिटी त्यांच्यामध्ये असते की आपण बघतो की 60 नंतर काही जणांची हाडं सुजून मोडून पडलेली असतात किंवा त्यांना चालणंसुद्धा कठीण वाटत असतं. मग अशा अवस्थेत ते पूर्ण योगाचे जे प्रकार असतात ही फ्लेक्झिबिलिटी एवढी त्यांची वाढलेली असते आणि ते आरामात करू शकतात. मग ह्याच्यातसुद्धा रनिंगसुद्धा असाच व्यायाम आहे की जो तुमचा एन्ड्युरन्स लेवल वाढण्यासाठी किंवा हार्ट तुमचं कॉन्स्टंट ठेवून किंवा त्याचं हार्टला निरोगी ठेवण्यासाठी हा एक चांगला व्यायाम आहे. यातनं नुसतं हार्टच नाही तर तुमचे पायाचे स्नायू, पायाचे म्हणजे आपण जे जॉईंट्स म्हणतो हे सुद्धा त्या प्रकारे चांगले तुमचे मेंटेन राहू शकतात जर नियमित तुम्ही सराव केला तर. ह्यात वयाची काहीच मर्यादा नाही. आणि हे सुरुवात करताना कुठल्या वयाची पण तशी गरज नाही आहे. कुठल्याही वयात तुम्ही हा व्यायाम सुरू करू शकता. जरी तुम्ही आज 40शीत असाल, 50शीत असाल किंवा 60शीत असाल तर तिथनं तुम्ही चालण्याच्या व्यायामापासून सुरू करून हळूहळू ह्या रनिंग ह्याच्यामध्ये तुम्ही एंटर करू शकता. तर आम्ही आजकाल बऱ्याच स्पर्धेमध्ये ज्यावेळी जातो ते आम्हाला बघून लाज वाटते की ते ह्या वयात जे करतात ते आम्ही आमच्या ह्या कमी वयात करू शकत नाही. तर मी तिथनं एक मोटिवेशन आम्हाला मिळत जातं. म्हणजे स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा हाच एक उद्देश असतो की त्यातनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आणि हे शिकून आपल्यामध्ये आपण काहीतरी बदल घडू याची आपल्याला एक वेगळा प्रकार आपला एक काय म्हणतो आनंद मिळून जातो. बरोबर. सेल्फ मोटिवेशन जे म्हणतो आपण तो त्याच्यातनं आम्हाला मिळतो. पण हे व्यायाम करत असताना आहारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा ठरतो. मग कशी काळजी घ्यावी आहाराबाबत? आहाराबाबत सांगायचं झालं तर थोडक्यात सांगता येणार नाही. कारण आजकाल जीवनशैली जशी बदलत चाललेली आहे तर ज्याप्रमाणे आपण नियमित व्यायाम करतो तर ह्या व्यायामाबरोबर तो जो आपण म्हणतो मेंटेन डाएट जो आहे हा सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. कारण हा जर नाही ठेवला तर आपल्या शरीराला त्याची इजा होते. कारण हे कसं बॅलन्स आहे, त्याला आपण बॅलन्स डाएट म्हणतो. तर बॅलन्स डाएट हे तिथंच असतं की योग्य झोप, योग्य आहार आणि योग्य व्यायाम ह्या जर तुम्ही व्यवस्थित पाळले गेलात आणि पॉझिटिव्ह थिंकिंग जे आपण म्हणतो की हे 4 पिलर्स आपल्याला सांभाळत असतात. मग यातला एखादा पिलर जरी दडमळला तरी
आपलं जे स्वास्थ्य आहे किंवा आपण जे म्हणतो की आपण हेल्थ म्हणतो, हे हेल्थ आपलं राहत नाही. त्यामुळे आहार हा त्यातलाच एक महत्त्वाचा भाग आहे. आणि बदलत्या शैलीनुसार जसं आपण बघितलं की आजकाल बरेचसे जे नोकरी धंदे झालेत हे सिटिंग जॉब आहेत, ज्याला आपण म्हणतो की व्हाईट कॉलर जॉब झालेले आहेत. प्रवास गाडीतनं होतो आपल्या, किंवा ऑफिसमध्ये सुद्धा 8-8, 7-7 तास, 12-12 तास लोक बसून काम करतात, कॉम्प्युटरसमोर बसून असतात. मग अशा ह्याच्यामध्ये तो आहार तेवढाच आपण मेंटेन जर ठेवला तर बऱ्याच प्रमाणात आपले जे हेल्थ इश्यूज जे पुढच्या आयुष्यामध्ये अनुभवले जातात. कारण आपण आजकाल बघतो की सॉफ्टवेअर इंजिनियर जे असतात हे अक्षरशः 14-14 तास कॉम्प्युटरसमोर किंवा त्यांचे जे काही प्रोजेक्ट्स असतात ते करत बसलेले असतात. बऱ्याचदा त्यांचं त्यावेळी काय होतं की काहीतरी एनर्जी मिळावी म्हणून मिळेल ते खात. कारण आजकाल तुम्ही कंपन्यांमध्ये बघितल्यात ते बऱ्याच कंपन्यांमध्ये तुम्हाला तिथे फ्री फूड, फ्री ड्रिंक्स वगैरे सगळे पुरवलं जातात. त्यामुळे त्यांना कसं होतं की फ्री मिळाल्यामुळे तिथे काय पाहिजे ते खातात. म्हणजे चिप्स खाणे, वेफर्स खाणे किंवा मटन, चिकन काय मिळेल ते तिथे त्यांना अवेलेबल केलं जातं. तुम्ही काम करा आणि तुम्ही तो जॉब फुलफिल करा तिथं. त्यामुळे तिथे काय होतं ते काही खाणं होतं. आणि अशामध्ये काय होतं की बऱ्याच जणांचे ते कामाच्या लक्षामध्ये आपली तब्येतीकडे दुर्लक्ष केला जातो. त्यामुळे बरेचसे सॉफ्टवेअरमधले जे माणसं आहेत ही तुम्ही बघितलीत की 35 झाल्यानंतर त्यांना काही ना काहीतरी आजारातनं ते बाहेर पडतात. आणि बऱ्याचसा VRS घेऊन ही लोक 35 किंवा 40 रिटायरमेंट घेतात. पण त्यांना बॉडी एलिमेंट्स एवढे आलेले असतात की त्यातनं त्यांना जो जॉब सॅटिस्फॅक्शन आहे हा त्यातनं मिळत नसतो. त्यातनं बरेच लोक मग आजाराने त्रस्त होऊन किंवा काहीतरी ह्याच्यातनं बाहेर पडून सतत हे. त्यामुळे जर तुम्ही, मी म्हणतो की कामं करा, असं नाही की कुठलंही काम वाईट आहे, प्रत्येक काम तेवढंच महत्त्वाचं आहे. पण त्या ह्याच्याबरोबर तुम्ही जर डाएट फॉलो केलात आणि जर व्यवस्थित मेंटेन ठेवलात की आपल्याला रिक्वायरमेंट किती आहे आणि आपण किती खायला पाहिजे, तर हे कॅलरीज जर आपण मोजून खाल्ले तर बऱ्याच प्रमाणात आपण ह्या आजारापासून आपण लांब राहू शकतो. आणि आपण जो काम करतो त्या कामाचा सुद्धा आपण आनंद घेऊ शकतो. पराडकर सर, आता जसं गोवेकर सरांनी सांगितलं की धावण्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात, मात्र त्याचबरोबर यातून करिअरसुद्धा घडू शकतं. हा एक क्रीडा प्रकारात धावणं हा प्रकार मोडतोय, तर त्याबद्दल काय सांगाल? काय संधी आहेत करिअरच्या? हो, कारण आजकाल आपण बघितलं की बरेचसे जण करिअरसाठी इंजिनियर्स, डॉक्टर्स, CA किंवा पॅरा मेडिकल जे फील्ड्स आहेत त्याच्या रिलेटेड जास्त तर स्टडी चालते. आता सध्याची क्रेज अशी आहे की MPSC, UPSC ज्या लोकसेवा आयोगाच्या ज्या स्पर्धा आहेत, स्पर्धा परीक्षांसाठी मुलं तयारी करतात. पण स्पर्धा परीक्षामध्ये तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर ज्या परीक्षा पोलीस भरती किंवा याच्यासाठी होतात तिथं फिजिकल टेस्ट ही घेतलीच जाते. तिथं पण परत तुम्हाला थाळीफेक, गोळाफेक, रनिंग, लाँग जम्प, हाय जम्प हा सगळा प्रकार आला. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला टॅलेंटेड लोक हवीत, टॅलेंटेड मुलं हवीत, पण त्याच्याबरोबर ते फिजिकली पण फिट पण हवीत. कारण तो जॉब करण्यासाठी तुम्हाला फिजिक्स तुमच्या बॉडीचं मेंटेन ठेवणं फार महत्त्वाचं आहे. तर करिअरच्या संधी याच्यामध्ये तुम्हाला स्पोर्ट्समध्ये जाऊन पुढे भरपूर प्रमाणात आहेत. कारण आत्ताच्या एका सर्वेनुसार की 1% जी लोकसंख्या आहे भारताची ती सध्या स्पोर्ट्स रिलेटेड आणि त्याच्या रिलेटेड व्यवसायांमध्ये किंवा स्पोर्ट्स मन म्हणून, म्हणजे ॲज अ खेळाडू म्हणून ते स्वतः परफॉर्म करतात. आणि आत्ताच्या घडीला ज्या आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत, म्हणजे स्टेडियम्स म्हणा किंवा जिम म्हणा, हे सगळं आणखी 5 वर्षांनी समजा हे 1% जो आत्ताची कॅल्क्युलेशन आहे ते जर 5% झालं तर आत्ताच्या घडीचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कुठेतरी तोकडे पडणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठीचं परत इन्फ्रास्ट्रक्चर बांधणं किंवा त्याच्यासाठीच्या संधी उपलब्ध करून देणं हा मोठा एक ऑलरेडी एक मोठा स्कोप आहे, बिझनेसचा स्कोप आहे. तुम्हाला साधं उदाहरण सांगायचं झालं तर कबड्डीला पहिले ग्लॅमर नव्हती, पण आज कबड्डीला ग्लॅमर आहे, क्रिकेटला ग्लॅमर आहे, त्याच्यानंतर व्हॉलीबॉल झालं, बॅडमिंटन झालं, त्याच्यानंतर टेबल टेनिसच्या स्पर्धा होतात, कॅरम होतात, चेसला विश्वनाथन आनंदनी जेव्हा वर्ल्ड चॅम्पियनशिप मारली त्याच्यानंतर हळूहळू ते चेसमध्ये पण ग्लॅमर यायला लागलं. मग असं जोपर्यंत तुम्ही एखादा खेळाडू त्या आंतरराष्ट्रीय लेवलला नेण्यासाठी प्रयत्नशील राहून आणि त्याला त्या संधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत त्या एखाद्या खेळाला ग्लॅमर येत नाही. म्हणून ह्या संधी ओळखणं आत्ताच्या पिढीला फार महत्त्वाची, म्हणजे गरजेचं आहे. साधंच एक तुम्हाला सांगतो की धरून चला की एक क्रिकेटची IPLची मॅच तुम्हाला खेळवायची असेल तर त्याच्या मागे किती टीम काम करतात ते सांगतो. तुमची 15 जणांचा एक संघ असतो, ती पूर्ण टीम झाली.
त्याचे संघ मालक असतात, कोणतरी ओनर असतो, ती टीम काम करते. त्याच्यानंतर पिच क्युरेटर्स, ग्राउंडमन्स, त्याच्यानंतर कॅमेरामॅन, त्याचे डेटा ॲनालिसिस्ट असतात. कारण जो खेळाडू तुम्ही विकत घेणार आहे त्याच्या रिलेटेडचा पूर्वीचा त्याचा सगळा डेटा, त्याने किती खेळलाय, किती बॉलमध्ये किती रन मारलेत, त्याचे काय फिटनेस आहे, त्यांची योयो टेस्ट एक होते, जी टेस्ट आम्हाला फ्लेक्झिबिलिटी काउंट करण्यासाठी मोजतात. VO2 मॅक्स एक म्हणून टेस्ट होते. हे सगळे फिजिकल प्लस तुमच्या ॲक्टिव्हिटीचे पॅरामीटर मोजण्यासाठीची एक वेगळी टीम असते. फिजिओथेरपिस्ट असतात, त्याच्यानंतर त्याच्यात फिजिशियन्स असतात, डॉक्टर्स असतात, मेडिकल टीम असते पूर्ण. म्हणजे ओव्हरऑल एक 10 ते 15 वेगवेगळ्या टीम एका टीमसाठी काम करतात, जी तुम्हाला तिथे क्रिकेटच्या मॅचला खेळताना दिसते. म्हणून या 10-15 टीममध्ये जर तुम्ही पर टीम 10% जरी काउंट केले तरी एका क्रिकेटच्या म्हणजे एका मॅचसाठी दोन्ही संघाकडनं मिळून ऑलमोस्ट तुम्हाला 300 लोकांची एम्प्लॉयमेंट होते. म्हणजे एवढा त्याचा स्कोप आहे. फक्त आपल्याला त्या संधी ओळखता आल्या पाहिजे. ॲज अ स्पोर्ट्समन म्हणून तुमचा इंटरेस्ट त्याच्यात असला पाहिजे. कारण कुठल्याही गोष्टीला तुमचा इंटरेस्ट नसेल तर ते काम करण्यात काही अर्थ नाही. ते उगीच तेंडुलकर बनत नाही, बरोबर, उगीच हुसेन बोल्ट बनत नाही आणि उगीचही लता मंगेशकर पण बनत नाही. तुमचा इंटरेस्ट असणं त्या गोष्टीला फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आत्ताच्या मुलांनी शिक्षण म्हणजे त्यांच्या अभ्यासाबरोबर त्यांचा या गोष्टींकडे कुठल्या फील्डमध्ये आपला इंटरेस्ट आहे हे ओळखणं, समजा त्याला समजत नसेल तर त्याच्या पालकांनी ते आयडेंटिफाय करून देणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी मला एक आयडिया सुचली होती मध्यंतरी की म्हणजे पालकांनी मुलांना वयाच्या 7-8 वर्षापर्यंत म्हणजे एक ऑलमोस्ट 5वी-6वी येईपर्यंत काय कुठली स्पर्धा असू दे किंवा कुठलाही गेम असू दे त्याला खेळू द्यायचं, किंवा त्याला चित्रकला करायची आहे करू द्यावं, त्याला गाणं म्हणायचं आहे म्हणू द्यावं. त्याच्यातून त्याचा इंटरेस्ट आपल्याला आपणच समजतो. मग त्याला त्याच्या पुढच्या इयर्समध्ये 8वी, 9वी, 10वीमध्ये त्या पद्धतीचं ट्रेनिंग देऊन त्याला आपल्याला पुढे आणता येईल. पण आजकाल थोडी पालकांची मानसिकता बदलताना दिसते. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आपल्या घरातनं जर आपण बाहेर पडलो तर संध्याकाळ होईपर्यंत आपल्याला अजिबात बघायला यायचे नाही ते की आपण काय खेळतो आणि काय करतोय. मात्र आता जरा जरी नजरे आड मूल झालं तरी पालक तिथपर्यंत शोधत जातात. म्हणजे जी आपण खुली सूट म्हणतो ना, प्रोटेक्ट करणं जे म्हणतो ते पालकांकडून वाढलंय. त्यामुळे या गोष्टी थोड्या कमी होत आहेत असं वाटतंय. मुलांमध्ये काय झालंय की आमच्या लहानपणात आम्ही बघितलं तर एकदा घरातनं बाहेर पडलो की संध्याकाळी अक्षरशः मला आईला हाक मारून बोलवावं लागायचं की आता घरी ये, संध्याकाळ झाली आहे. त्यामुळे तो वेळ आता नाही आहे, कारण ती काळ आता बदललेला आहे. आपण बघतो की बरीचशी मुलं ही मैदानी खेळ विसरलेली आहेत. मैदानात आपण बघतो की मैदानं ओस पडलेली आहेत. होती ती मैदानं तिथे बिल्डिंग स्ट्रक्चर्स उभी होऊन ती मैदानं गायब झालेली आहेत. पूर्वी आम्ही जर बघितलेली होती ती मैदानं आता कुठे दिसून येत नाही आहेत. बऱ्याचशा शाळेची पटांगणं होती, ही सुद्धा आता काही बिल्डिंग स्ट्रक्चर्स उभारून ती छोटी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुलांना जो एक पूर्वी आमच्या वेळी कसं आमचा मोबाईल नव्हता, TV नव्हता, त्यामुळे जो होता तो फक्त बाहेर बागडणं, खेळणं हाच प्रकार होता. पण आजकाल मुलांमध्ये बऱ्याचशा सोयी उपलब्ध झालेल्या आहेत. आपल्याला TV आहेत, व्हिडिओ गेम्स आहेत, मोबाईल्स असतात. त्यामुळे मुलांना कसं होतं बाहेर पडणं हे खूपच कमी झालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यातनं काय झालेत की बऱ्याचशा छोट्या मुलांमध्ये मी अक्षरशः मला सांगायला म्हणजे वाईट वाटतं मला की अक्षरशः 13 वर्षाच्या मुलाला कोलेस्ट्रॉल मिळतं आहे, BP वाढलेलं मिळतं आहे, 7 वर्षाच्या मुलाला किडनी स्टोन होत आहेत. मग ह्या आजार जे आहेत हे आपण 30 नंतर किंवा 40 नंतर उद्भवणारे आजार आजकाल आपल्याला 10 ते 13 वर्षामध्ये आपल्याला दिसून येते. ही खरंच वाईट गोष्ट आहे. आणि याचं कारण मी सांगेन की ज्या सवयी लावलेल्या आहेत आपण किंवा आपण मुलांना बंदिस्त करून ठेवलेलं आहे हे त्याच्या मागचंच एक कारण आहे. तर आम्ही म्हणतो मुलांना सूट द्या, त्यांना थोडं बागडू द्या, सायकल चालवत असेल जाऊ द्या. त्यांना वाटतं काय की रस्त्यावर कोणीतरी आपटेल, ॲक्सिडेंट होईल. आता ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या घडत जाणार आहेत, त्याला आपण काही करू शकत नाही. पण त्यातनं मुलांमध्ये एक सेफ्टीसाठी तुम्ही कुठेतरी ग्राउंडवर न्या, तिथे तुम्हाला सायकल चालवू द्या, तिथे त्यांना क्रिकेट खेळू द्या, त्यांना फुटबॉल खेळायचं आहे फुटबॉल खेळू द्या, बागडू द्या, धावतायत धावू द्या, घाम गाळू द्या. कारण हे जे घाम गाळण्याचा प्रकार जो आहे यातनंच आपले आजार किंवा आपले शारीरिक जे आपण टॉक्सिन्स जे बॉडीतले आहेत हे घालवण्याचं काम आपण करत असतो. कारण आज पण मुलींमध्ये पण आपण बघतो की अनियमित पाळी हे खूप कॉमन कारण झालेलं आहे. आणि त्याच्या मागचं कारण हेच आहे की घरातली सगळी कामं जी पूर्वी आपण करायचो किंवा हातभार लावायचो
ते आजकाल केलं जात नाही आहे. अगदीच. की मुलींना कामं केली देत नाहीत, किंवा त्यांचे कपडे धुणे किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या वॉशिंग मशीनमध्ये केल्या जातात. त्यामुळे त्यांची स्वतःची जी काही निगा राखायची आहे ती बऱ्याचशा गोष्टी यंत्रामधनं केली जातात. तर अशावेळी ह्या ज्या आहेत ह्या फिजिकल जे एक्सरसाइजेस आहेत हे खूप महत्त्वाचे ठरतात. आणि तुम्ही ॲज अ पालक जर मुलांना त्याच्यासाठी जर उत्स्फूर्तपणे तुम्ही जर त्यांना पाठिंबा देत असाल तर मी म्हणेन तुम्ही एक चांगलं फिजिकल हेल्थ त्यांचं राखण्यामागे तुम्ही त्यांना मदत करताय. कारण मोठेपणी झाल्यानंतर तुम्ही ते बालपण परत हिसकावून घेऊ शकत नाही, किंवा त्यांना इच्छा असून सुद्धा तुम्ही त्यांना ते निर्माण करू शकत नाही. त्यामुळे आत्ता जी वेळ आहे ही त्यांना चांगल्या प्रकारे एन्जॉय करू द्या. शिक्षण हे आहेच, पुढचं जे तुमच्या एक्झाम्स आहेत, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत हे त्यातलंही महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर एक मी म्हणेन त्यातलं का असेल 1 ते 2 तास मुलांना त्यांच्या फिजिकल ह्याच्यासाठी वेळ द्या आणि त्यांना त्याचा उपभोग घेऊ द्या. नक्कीच. म्हणजे मैदानी खेळांशिवाय सध्या तरी आपल्याला पर्याय दिसत नाही. आणि हीच गरज ओळखून आज सिंधू रनर्स टीम काम करत आहे आणि त्यासाठीच तुमच्या माध्यमातून युवकांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो आहे, धावण्याचं महत्त्व सांगितलं जात आहे. तर कसे तुमच्याकडे आता युवक वाढलेले आहेत किंवा ही टीम कशी तयार होते? आत्ता ह्या घडीला आपल्याकडे म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गात टीम आपली कार्यरत आहे. यासाठी कसे उपक्रम तुम्ही राबवता? हो, कारण आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा म्हणावे तसे मॅरेथॉन नव्हते. म्हणजे मॅरेथॉन हा प्रकार म्हणजे 2 डिस्टन्स कॅल्क्युलेट होतात, एकतर 21.1 किलोमीटर हाफ मॅरेथॉन आणि 42.2 किलोमीटर्स म्हणजे 42.195 किलोमीटर्स म्हणजे फुल मॅरेथॉन. पण हे डिस्टन्स जे आहे ना ते आपल्याकडे कोणी पळेल याचीच मुळात शाश्वती नसल्यामुळे इथं कोणी ते भरवतच नाही. इथं जेवढ्या स्पर्धा म्हणजे सिंधुदुर्गात होत होत्या तर आत्तापर्यंत 5 किलोमीटर 10 किलोमीटर ह्याच्यावरती कधीही कुठलीही स्पर्धा मी तरी ऐकली नव्हती. म्हणजे माझ्या लहानपणी जेव्हा आम्ही याच्यात म्हणजे चालू केलं रनिंग आणि सिंधू रनर्स टीमची संकल्पना आली तेव्हा आम्ही असं ठरवलं की आपण ह्याच्या पलीकडे विचार करायचा. या स्पर्धा कोणी ना कोणी कधी ना कधी भरवणारच आहे, पण याच्यासाठी लागणारा जो एन्ड्युरन्स आहे, याच्यासाठी लागणारी जी क्षमता आहे आणि मेन म्हणजे मेंटल हेल्थ आहे. कारण 100 किलोमीटर पळायचं, तुम्ही एक वेळ तुमची बॉडी पळेल पण तुमचं मन काही तासानंतर सांगतं अरे काय करतोय, कुठं कोणी सांगितले उद्योग 100 किलोमीटर पळायचे. म्हणजे सर्टन किलोमीटर तर गाडी पण आपण बघा, तुम्ही 100 किलोमीटर चालवायची म्हटलं तर 30-40 नंतर कंटाळा येऊन जातो, मग आपण थांबतो कुठंतरी. तसं ते मेंटली पण तुम्हाला स्टेबल असणं फार गरजेचं असतं. मग ते कुठंतरी आपल्याला प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून आम्ही रेसेस डिझाईन केल्या, त्या सगळ्या अल्ट्रा रनिंगमध्ये डिझाईन केल्यात. म्हणजे तिथं एक जीवघेणी स्पर्धा नाही, कोणालाही पहिलं यायचं नाही, दुसरं यायचं नाही आहे, कोणालाही कोणाच्या वरचढ आपण मोठे कोणतरी रनर असल्यासारखं दाखवायचंही नाही आहे. तुम्हाला तुमची बॉडी मेंटेन ठेवून तुमच्या पेसनुसार तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला किलोमीटर्स करायचे आहेत. त्याच्यासाठी आम्ही सावंतवाडी 12 तास आणि 6 तास हा पहिलाच उपक्रम राबवला, ज्याच्यात तुम्ही 6 तास पळा, कितीही किलोमीटर करा, 6 तासात 6 किलोमीटर करा पण पळा काय. त्याच्यानंतर 12 तास करा, म्हणजे ज्याला 12 तास करायची इच्छा असेल त्याने 12 तास पळा. 12 तासात तुम्ही किती करू शकतात ते करा. म्हणजे मला पहिल्याच एडिशनला मी आणि प्रसाद कोरगावकरने 82 किलोमीटर केले होते 12 तासात. ते या वर्षीच्या एडिशनला 2023च्या फ्रँकी गोम्स म्हणून मुलगा आहे ज्याने 88 किलोमीटर करून तो रेकॉर्ड मोडला. म्हणजे त्याची आनंद एवढा आहे की आपल्या टीममध्ये जॉईन होऊन आम्हीच ज्याला ट्रेनिंग दिलं त्या मुलानं ते रेकॉर्ड मोडला, याचा खूप अभिमान वाटतो त्याचा. त्याच्यानंतर आम्ही गोवा सावंतवाडी हा 100 किलोमीटरचा एक रूट शोधून काढला आणि इंटरसिटी रन नावाची एक रन ठेवली, जेणेकरून 100 किलोमीटर अंतर, म्हणजे जे असे लोक तोंडात बोटं घालून विचार करतात अरे 100 किलोमीटर का पळायचं अंतर आहे का, ते कसं पळावं याचं पण आम्ही त्यांना म्हणजे असं थेरॉटिकल ट्रेनिंग न देता प्रॅक्टिकल ट्रेनिंग कसं देता येईल त्याच्या अनुषंगाने ती डिझाईन केली रेस. ज्याचा 30 एप्रिलला आम्ही ती रेस चालू करतो संध्याकाळी आणि 1 मेला महाराष्ट्र दिनी आणि सिंधुदुर्ग स्थापना दिनी आम्ही ती सावंतवाडी देऊन रेस फिनिश होते. तर तो 100 किलोमीटरचा एक आपण इव्हेंट ठेवतो. आणि तिसरी महत्त्वाची म्हणजे शिवजयंती, कालच झाली शिवजयंती 19 तारीखला. तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जो किल्ला बांधला गेला आणि आरमाराची स्थापना झाली, जो किल्ले सिंधुदुर्ग, तिथून सावंतवाडी 66 किलोमीटरचं अंतर रनिंग करण्याची ती एक आम्ही संकल्पना राबवली आणि त्याला पण आता एकदम चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणजे सुरुवातीला एक 5-6 जणांनी आम्ही चालू केलेली मोहीम आज 34 रनर इथपर्यंत येऊन पोचली आहे.
खूप छान. म्हणजे तुमच्या माध्यमातून जो तुम्ही सपोर्ट देताय त्यामुळे आता त्यांचंही बळ वाढलेलं असेल, त्यांनाही आधार मिळाला असेल आणि हे प्लॅटफॉर्म खरं तर खूप जास्त कौतुकास्पद आहे. मात्र आता सिंधुदुर्गातल्या युवकांचा याकडे बघण्याचा कल कसा आहे? सकारात्मक काही बदल जाणवत आहेत का या सगळ्यामध्ये? निश्चितच. कारण पूर्वी जसं सांगितलं की आम्ही ज्यावेळी रनिंगसाठी जायचो त्यावेळी घरातनं बऱ्याचदा आमच्या विरोध असायचा. कारण हे रजिस्ट्रेशन करताना स्वतःच्या खिशातले पैसे घालावे लागायचे. तिथं गेल्यानंतर प्रवासाचा खर्च, तिथे गेल्यानंतर राहण्याचा खर्च. आणि सुरुवातीला कसं व्हायचं की आम्ही ज्यावेळी मॅरेथॉन धावायचो तर आम्हाला त्यावेळी प्रॅक्टिस नसायची, कारण आम्ही स्वतःच्या लेवलला प्रॅक्टिस करायचो. त्यामुळे काय व्हायचं की एखाद्या मॅरेथॉनमधनं आलो की 2 दिवस आमचे झोपून जायचे, कारण पाय दुखायचे किंवा आणि काहीतरी इंजुरी व्हायची आणि त्यानंतर हे प्रकार व्हायचे. आता काय झालं आहे की जसे आम्ही आता इव्हेंट्स मध्ये भाग घेत चाललो आहे त्याची काय म्हणून इम्पॉर्टन्स लोकांना कळत लागले. घरातनं सुद्धा आता विचारशैली बदलली आहे. त्यामुळे ते पॉझिटिव्हली आता आम्हाला अप्रोच होत आहेत की जातो आहेस जा, पण व्यवस्थित हे करून. आणि आता आमचं रेग्युलर एकमेकांचे जे ग्रुप आहे त्याच्यामध्ये आम्ही एकमेकाला ट्रेनिंग देऊन किंवा काही आपल्या कमतरता आहेत किंवा काही त्रुटी आहेत त्यामध्ये बदल करून आमचं आम्ही फिटनेस लेवल्स आम्ही त्याप्रमाणे वाढवलं आहे, एन्डोरन्स वाढवलं आहे. त्यामुळे आता कुठे स्पर्धेत गेल्यानंतर त्या गोष्टी आम्हाला येत नाहीत किंवा दुखणं किंवा इंजुरी होणं हा प्रकार होत नाही. कारण इव्हेंट्समध्ये भाग घेतल्याचा हाच एक इफेक्ट होतो की त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकतो किंवा बाकी रनर्सकडनं काहीतरी प्रेरणा घेऊन त्या आत्मसात करू शकतो. तर यातनं जे आहे ते धावताना बरेच लोक तळ्याकाठी फिरत असतात. मग त्यातले काही लोक आम्हाला रोज बघतात आणि बऱ्याच जणांचे असे फोन येतात किंवा काही येऊन पर्सनली भेटतात की तुम्ही धावताय ते आम्हाला खरंच चांगलं वाटतं आणि आम्हाला याचा काहीतरी प्रकार करायचा आहे. आणि अशा प्रकारे बरीचशी मुलं येऊन आमच्या ग्रुपमध्ये ॲड झाली आहेत आणि त्यातनं प्रेरणा घेऊन ते स्वतः आता रन करत आहेत, रेग्युलर बेसिसवर रन करत आहेत. आणि त्याने उत्साह आम्ही इम्पॉर्टन्स दिला त्यांना की धावण्याने काय फायदा होतो आणि चालण्याने काय फायदा होतो. बरेचदा तुम्ही बघितलं असेल की काही लोक संध्याकाळी तळ्याकाठी फिरत असतात. तर मी एक ह्या सांगेन की फिरण्याला पण एक काहीतरी टाईम असतो. तुम्ही कधी फिरलात तर तुमचं जे काही तुम्ही उद्दिष्ट साध्य करू इच्छिता ते होत नाही. कारण ज्यावेळी आपण एक्सरसाइज करतो हा एक्सरसाइज तुम्ही काहीतरी कॅलरीज बर्न करण्यासाठी करता किंवा त्यातनं काहीतरी घालवण्यासाठी तुम्ही करता. मग हे जे आहेत हे मोस्टली सकाळच्या वेळेत झालेलं खूप चांगलं असतं, कारण तुमचं पोट उपाशी असतं. आणि अशा वेळी काय असतं, तुमचा जो स्टॉक आहे बॉडीमध्ये ज्या कॅलरीज स्टोर्ड आहेत ह्या कॅलरीजचा तुमच्या ताकदीमध्ये रूपांतर करण्यासाठी उपयोग होतो. जे एनर्जी कन्व्हर्जन जे आपण म्हणतो ते त्यातनं रूपांतर होतं. आणि त्या व्यायामाचा फायदा तुम्हाला वेट लॉससाठी किंवा डायबिटीसमध्ये असेल तर तुमची शुगर कमी करण्यासाठी किंवा प्रेशरचा पेशंट असेल किंवा कोलेस्ट्रॉलचा पेशंट असेल तर हे कोलेस्ट्रॉलचं जे मात्रा आहे ती कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. ह्या उलट तुम्ही संध्याकाळी जर फिरत असाल किंवा रनिंग करत असाल तर त्याचं मोस्टली जो कॅलरी जे बर्न होतात हे तुम्ही दिवसभरात जे खाल्लेलं अन्न असेल ते फक्त पचवण्यासाठी होतं. त्यामुळे त्याचा फायदा जास्त प्रमाणात होत नाही. सो जे मोस्ट बेनिफिट आहे हे तुमचं सकाळच्या जे सत्रामध्ये जे काय व्यायाम केले जातात किंवा एम्प्टी स्टमक ॲटलिस्ट मी म्हणेन तुम्ही 4 ते 5 तास उपाशी पोटावर जे व्यायाम करता त्याचा फायदा चांगल्या प्रकारे होतो. म्हणजे थोडक्यात सकाळचा वेळ हा व्यायाम करण्यासाठी किंवा धावण्यासाठी म्हणूया आपण हा उत्तम ठरू शकतो. कारण हवा चांगली असते, पोल्युशन फ्री असते आणि त्यातनं जो मिळणारा ऑक्सिजन असतो हा चांगल्या प्रकारे आपण हात घेऊ शकतो. कारण दिवसाचं बघितलं की गाड्या जात असतात, धूळ असते, त्यामुळे प्रदूषणमध्ये आपण धावून आपण काय फिजिकली गेन करणार आहोत लक्षात आलं. त्यामुळे जे पॉझिटिव्ह आहे हे सकाळी तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळू शकतो. आणि जो नेचर सकाळच्या वेळेत बघायला मिळतो तो सूर्यास्त जो सूर्योदय बघणे जो आहे हा ज्याने अनुभवला असेल तोच तो एक्सपिरियन्स करू शकतो आणि त्यातनं जे इम्पॉर्टन्स आहे तोच जाणू शकतो. सकाळच्या ज्या रंगीत छटा असतात, आता काही वेळा पावसाच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये एक विविध रंगीत छटा ढगामध्ये दिसतात आणि हे बघण्याचा एक जो आनंद आहे तो दुसरीकडे कुठेच नाही. जसं आपण म्हणतो की लाईट शोज वगैरे काही होतात त्यातले लाईट शो आपण नॅचरली ते बघू शकतो आणि सकाळच्या ह्याच्यामध्ये तो एक विलक्षण अनुभव असतो. म्हणजे यू कांट इमॅजिन इट
आणि तो आपण आर्टिफिशियली तो तयार करू शकत नाही. त्यामुळे हे नेचरचं वातावरण हे आपण त्याच वेळी अनुभव घेऊ शकतो. त्यामुळे ह्या एक्सपिरियन्स असा आहे की आम्हाला बघून जे मोटिवेट होतात, जे मुलं पुढे येत आहेत, तर मी म्हणेन पालकांनी त्यांना प्रोत्साहन द्यावं आणि यासाठी उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठीशी राहावं. कारण अभ्यासाबरोबर फिजिकल हेल्थसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. कारण फिजिकल हेल्थ असेल तर चांगल्या प्रकारे तो त्या स्पर्धात्मक परीक्षेमध्ये टिकून राहू शकतो. तर फिजिकल हेल्थ नसेल तर बऱ्याचदा बघतो आपण की एक्झाम जवळ आली, मुलं रात्रभर जागरून अभ्यास करतात आणि नेमकं एक्झामच्या दिवशी त्यांना काही ना काहीतरी आजार होऊन ते त्याच्यातनं बाहेर पडू शकतात. त्यामुळे त्यांचं त्याच्यावर त्याचं टॅलेंट जो आहे हा त्यावेळी ते दाखवू शकत नाही किंवा कुठेतरी कमी पडतात. त्यामुळे स्पर्धात्मक परीक्षेत म्हणजे कुठेतरी मागे राहतात. तर असं न राहता हा तेवढाच आपण बॅलन्समध्ये ठेवलं पाहिजे. तुमचं फिजिकल, तुमचं अभ्यास आणि बाकीच्या गोष्टी त्या तेवढंच मेंटेन राखणं गरजेचं आहे. आता जसं गोवेकर सरांनी सांगितलं की सकारात्मक बदल होत आहेत. सिंधुदुर्गातली मुलं तुम्हाला पाहून तुमच्याकडे येत आहेत, तुमच्या टीममध्ये सहभागी होत आहेत. म्हणजे 10 जणांपासून सुरू झालेली टीम आता 70 जणांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तर या बदलाकडे तुम्ही कसं पाहताय? नाही, चांगलाच तो बदल आहे. कारण बदलत्या कोकणचे जे आपला उद्देश आहे की आपल्या कोकणात नॅचरल रिसोर्सेस किंवा नेचरने म्हणजे देवाने जी काही देणगी दिली आपल्याला ॲज अ सह्याद्री डोंगर दिले, आंबोलीसारखा घाट दिला, त्याच्यात हिरण्यकेशीसारखी नदी दिली, तारकर्लीसारखी समुद्रकिनारे दिले, सावंतवाडीसारखं शहर दिलं ज्याच्या मध्यभागी तळ आहे. कारण असं शहर पूर्ण मला वाटतं महाराष्ट्रात दुसरीकडे नाही ज्याच्या सेंटरला तळ आहे. त्यामुळे अशी सगळी आपल्याला देवाने दिलेली देणगी असताना आपण आपल्या शरीराची काळजी नाही घेतली तर ही देणगी आपण कधी उपभोगणार. म्हणून आत्ताच्या जी मुलं आहेत जी जॉईन होतात त्यांना पण आम्ही तेच समजवतो की तुम्ही अभ्यास तर कराच तुमचा, किंवा काही मुलं जॉबला पण आहेत म्हणजे पासआउट होऊन जॉब करा. आम्ही पण जॉब करतो. मी पण सकाळी माझा 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जॉब असतो. जॉब करायचाच, त्याच्याबद्दल हेच नाही, प्रॉब्लेम नाही. पण तुमची त्याच्याबरोबर फिजिकल हेल्थ मेंटेन ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. काय तर याच्यातून आपण जो मगाशी मुद्दा सरांनी डिस्कस केला की पालकांनी मुलांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं ना की मुलं मोबाईलकडे किंवा टी व्हीकडे वळतात कारण देर इज समथिंग इंटरेस्टिंग इन दॅट. तिथं काहीतरी असं इंटरेस्टिंग आहे, त्याच्या डोक्यात त्यांच्या ते बसतं, मग डोक्यात काही केमिकल्स तयार होतात, मग ते सारखे त्यांना पाहिजे असतात, तो अनुभव वेगळा असतो. तसं तुम्ही जर त्यांना फिजिकल हेल्थ जी आहे किंवा जे व्यायाम प्रकारचे आहेत ते पण इंटरेस्टिंग करून शिकवले किंवा स्वतः पालक जर घरातून बाहेर पडले मुलांना घेऊन, नाही आपल्याला 2 दिवस तो कंटाळा करेल मुलगा, पण तिसऱ्या दिवशी म्हटलं नाही माझे बाबा किंवा माझी आई जर रोज जाते तर मी तर गेलो काय म्हणजे फरक पडतो, किंवा मी त्यांच्यावर जाऊन बघतो कसं वाटतं ते. मग त्यातनं हळूहळू आवड निर्माण होते. मग त्यांना स्पर्धेला घेऊन जायचं, मग स्पर्धेला एखाद्या दिवशी चांगला नंबर आला किंवा स्पर्धेत संपल्यानंतर जे त्यांना मेडल मिळतं त्याच्यातनं जो का आनंद मिळतो तो तेही जे गोष्टी आहेत ना त्यातून तुम्हाला मोबाईल, टी व्ही या सगळी व्यसनं बाजूला ठेवण्यात आणि प्लस तुम्हाला फिजिकल त्यांची हेल्थ सुधारण्यात फार मदत होतो. तर आत्ताच्या जे आपला उद्देश आहे सिंधू रनर्स टीमचा की आपल्याकडे चांगले रनर्स तयार व्हावे किंवा चांगले पोडियम आपल्याला म्हणजे वेगवेगळ्या नॅशनल इंटरनॅशनल रन्समध्ये आपले धावक तिथं जाऊन चमकावे, त्या उद्देशाने आमची टीम काम करते. आणि नवीन जी पिढी आहे म्हणजे जी 17, 18, 19, 20 वर्षाची जी मुलं आहेत त्यांना बरोबर घेऊन त्यांच्यात सुधारणा करून सिंधुदुर्गाचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव कुठंतरी जागतिक पातळीवर पोचावं याच्यासाठी आम्ही कार्यरत आहोत सध्या. खरंच हे काम खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे या गोष्टीचं. आणि याला दिवसेंदिवस आम्ही पाहतोय की यश मिळत आहे आणि ही घौडदौड अशीच सुरू राहावी ही इच्छा. गोवेकर सरांनी मगाशी बदलतं कोकण या आमच्या थीमला साजेशी एक कविता गेली होती, ती मला असं वाटतं आम्हाला ती ऐकायला नक्की आवडेल सर. सांगायचं म्हणजे हे याच्यावरनं सुचलं मला की जसं जग बदलते तसं आपलं कोकणही बदलते. पण ह्या बदलत्या कोकणबरोबर आपण आपली जीवनशैलीसुद्धा बदलली पाहिजे. कारण कविता जे मी थोडंसं सांगू इच्छितो की हे सुचल्या ओळी ह्याच्यावरनं की आपल्याकडे बऱ्याचशा सुखसुविधा आहेत पण त्याचा उपभोग घ्या. पण त्या उपभोगाबरोबर आपल्याला सुद्धा आपलं हेल्थ मेंटेन करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तेवढ्याच घेणं गरजेचं आहे. जसं बाहेर आता बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध आहेत
मग त्या सगळ्याच घ्यायच्या का आपण, की त्यातनं आपण काही वगळू शकतो, हे निश्चय करण्याचं जो मेंदू आहे तुमच्याकडे तो निर्णय घ्यायला खूप सक्षम आहे. मग त्यातनं तो विचार करायचा की ह्या गोष्टी खरंच आपल्याला किंवा आपल्या मुलांना गरजेचं आहे का. जसं मोबाईल आहे, पण तो मोबाईल मुलांना, आपण आजकाल बघतोय की इंस्टाग्रामवर बरीचशी लोक लवकर पब्लिसिटीच्या नादामध्ये हे शॉर्ट रील्स करून फेमस होण्याच्या मार्गामध्ये बरीचशी मुलं त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असतात. मग काही ना काहीतरी चाळे करून ते त्या इंस्टाग्रामवर किंवा त्या यूट्यूबवर पोस्ट केले जातात आणि त्यातनं प्रसिद्ध मिळवायचा एक नकोता छंद लागलेला आहे मुलांना. तर मी पालकांना सांगेन की ह्या मागे न लागता त्यांना जे चांगल्या गोष्टी आहेत त्या देण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांचं ह्या मागचं जे वेड आहे ते काढून घ्यावं. बरीचशी मुलं ड्रग्सच्या आहारी चालली आहेत, मग त्यातनं कुठेतरी आपल्याला तो आळा बसला पाहिजे. त्यातनं मुलांना आपण पाठी खेचू शकतो. पेजेची जागा पावसान घेतली, गुडघ्याची जागा गाडीन घेतली, होय बदलता कोकण. हाताची जागा यंत्राने घेतली, भाकरीची जागा मॅगीने घेतली, होय कोकण बदलता. तर हे सांगण्यामागचा उद्देश हेच आहे की जसं कोकण बदलत चालले आहे त्याचप्रमाणे आपणही बदलत राहणं गरजेचं आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्यासुद्धा बदलल्या पाहिजेत. त्यानुसार आपण किती खातो याचं मोजमाप ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे. कारण हे जर नाही ठेवलं तर बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो की आपण आजाराच्या बळी जाऊ शकतो किंवा कुठल्या तरी एक मोठ्या संकटात अडकून त्यामध्ये गंभीर स्थिती उद्भवू शकतो. तर आत्ताच त्यामध्ये कुठेतरी सतर्क राहणे गरजेचं आहे आणि वेळीच पाय काढून घेतला तर आपण एक चांगलं सकारात्मक कोकण घडवू शकतो आणि कोकणामध्ये बऱ्याचशा बदल आपण घडवू शकतो. बरोबर. सर, खरंच महत्त्वपूर्ण अशी तुम्ही दोघांनीही माहिती दिलीत आणि सिंधू रनर्स टीमचं काम खरंच कौतुकास्पद आहे आणि या माध्यमातून अनेक चांगले धावपटू घडत आहेत, अनेक स्पर्धा ते जिंकत आहेत. तर ही कामगिरी अशीच सातत्यानं चालू राहू देत, मोठमोठ्या स्पर्धा असाच जिंकू देत आणि आपल्या कोकणचं नाव जगाच्या नकाशावर या पद्धतीनं झळकू देत. यासाठी तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या संपूर्ण सिंधू रनर्स टीमला शुभेच्छा. तर हे होते सिंधू रनर्स टीमचे ओमकार पराडकर सर आणि त्याचबरोबर डॉक्टर स्नेहल गोवेकर सर. त्यांनी या माध्यमातून महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आणि जसं शरीराला व्यायाम गरजेचा असतो तसंच आहारावर जर नियंत्रण ठेवलं तर अनेक आजारांपासून आपण दूर राहू शकतो, हाच संदेश घेऊन त्यांची टीम कार्यरत आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.